रेषेचीच बनवते आहे की ती म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडीची आणि सर्वांना म्हणजे सर्वांनाच म्हणजे ती आवडणारी गोष्ट आहे. ते म्हणजे मी आज आहे ना शाही चिवडा बनवते आहे. तो पण कोकणी स्टाईल, एकदम मस्त रत्नागिरीचा कोकणी पद्धतीचा आणि कोकणी स्टाईलचा शाही चिवडा आणि आपल्या पसंतीचा. म्हणजे आतापर्यंत मला खूप जण असे म्हणजे कमेंट देत होते की तुम्ही चिवडा बनवून पाठवा म्हणून, आणि त्यांच्यासाठी खास म्हणजे ज्यांनी मला सांगितलं आहे की आम्हाला चिवडा पाठवा त्यांच्यासाठी मी खास बनवलं आहे आज शाही चिवडा. एकदम मस्तपैकी कुरकुरीत चुरचुरीत मुरमुरीत असा गोड एकदम मस्त चिवडा आता मी पाठवलेला आहे. गोड म्हणजे एकदम मस्त तिखट गोड असं म्हणजे एकदम छान आणि झक्कास एकदम चिवडा मी आज बनवून टाकलेला आहे खास तुमच्या सर्वांच्या आवडीसाठी. आणि आता त्याचं मी साहित्य दाखवते. हे पोहे आहेत पाव किलो, जाडे पोहे पाव किलो घेतले. त्यासाठी हे तेल आहे 2 चमचे आहे फोडणीसाठी, म्हणजे फोडणी द्यायची आहे त्यांना. हे हिंग आहे, हे चवीपुरतं मीठ आहे, हे पिठी साखर आहे म्हणजे आपल्याला चवीला लागेल तेवढी टाकायची 1 चमचा 2 चमचा. हे हळद आहे, हे धनाजिरा पावडर आहे म्हणजे अशी बारीक करून अशी थोडी घेतली आहे म्हणजे ही थोडीशी टाकायची आहे. हे पाववाटी खोबरं आहे, हे पाववाटी चण्याची डाळ आहे जे डाळ्या बोलतात याला. हे काजू आहे पाववाटी कमी आहे थोडे म्हणजे आपल्याला म्हणजे लागेल तेवढं टाकायचं. हे मनुका आहे थोडीशी. हे 5-6 बदाम घेतले आहेत म्हणजे कापून घेतले आहे तुकडे करून. आणि थोडीशी कशी मिरची पावडर म्हणजे थोडंसं तिखट करण्यासाठी ही थोडीशी अर्धा चमचा कमी टाकायची आहे. आणि हे आहे ना पावणा वाटी म्हणजे पाववाटी हे आहे शेंगदाणे. हे आता हे शेंगदाणे अर्धी वाटी आणि थोडे जास्त आहे म्हणजे पावणा वाटी आहे. आता हे सगळं आहे ना म्हणजे तळून काढायचं आहे. पहिले पोहे तळायचे आहे तेलातून आणि त्याच्यानंतर बाकीचं साहित्य. गॅस पेटवला आहे पोहे तळून काढायला आणि कढई आहे ना ठेवले, तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. हे पोहे आहेत हे आता ते तेलामध्ये आहे ना तळून काढायचे आहेत. हे टिश्यू पेपर घेतले आहेत आणि ते परातीत ठेवले आहेत म्हणजे कसं पोह्याचं तेल निघतो ना ते टिश्यू पेपरला लागून कमी होईल. मग त्याच्यावर तळून पोहे टाकायचे आहेत. आपण तेल तापलं काय बघूया म्हणजे असे थोडेसे पोहे टाकून बघायचे तेल तापलं काय. हे तापलंय तेल म्हणजे असे पोहे वरती आलेत ना म्हणजे तापलंय तेल समजायचं. तेल तापलंय आता त्याच्यामध्ये आहे ना पोहे टाकते, असे थोडे थोडे टाकते तळायला. असे तळून घ्यायचे सर्व. म्हणजे कसे कुरकुरीत होतात मग चांगले असे भाजून घेतले तळून घेतले ना असे कुरकुरीत होतात. तर गॅस बारीक करायचं मग काढताना. असं तेल चांगलं आहे ना नितळून असे पोहे चांगले तळून घ्यायचे. असे मूठ टाकायचे एक एक मूठ. गॅस असं फास्ट करायचं जरा. असे चांगले ना आवाज येतो मग सलसलत म्हणजे असे काढायचे घालून. असं तळताना ना टिश्यू पेपर घ्यायचा म्हणजे कसं पोह्यामध्ये तेल असतो ना आता चिवडा कसा तेलकट होतो म्हणजे अजून कसं त्याला अजून फोडणी पण द्यायची आहे हिंगाची आणि हळदीची. आता हे असे सर्व आहे ना पोहे मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते परत. हे सगळं बाकीचं पण साहित्य तळायचं आहे. हे पोहे असे तळून घेतले आहे आणि टिश्यू पेपरवर ठेवले आहेत.
आता आहे ना हे सगळं बाकीचं साहित्य आहे ना ते तळून घेते. हे आता पहिले मी शेंगदाणे घेते तळून. हे तेल आहे ना पोह्याचं त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. गॅस जरा फास्ट करते. मग शेंगदाणे कसे लाल होईपर्यंत ते घ्यायचे भाजून चांगले तेलामध्ये. असे चांगले आहेत ना फुटतात मग असे बघा, म्हणजे असे भाजतात ते. म्हणजे चांगले भाजून झाले ना मग ते काढायचे. ते चांगले भाजायला हवे, थोडे लाल व्हायला हवे. आता चांगले भाजले आहेत. गॅस बारीक करते आणि शेंगदाणे काढते. आणि याच्यामध्ये पण टिश्यू पेपर ठेवायचा असा. असे छान भाजायचे मस्तपैकी. असे शेंगदाणे भाजून घेतले. आता हे खोबरं भाजते. खोबरे असे पातळ असे तुकडे काढून घ्यायचे आणि असे ते पण तळून घ्यायचे चांगले. गॅस फास्ट करते. खोबरं पण मस्त लाल झालाय. आता ते पण काढते मी. गॅस बारीक केलाय. हे असं सर्व आहे ना एक एक करून भाजून घ्यायचं मस्तपैकी सगळं तेलामध्ये. असं प्रत्येकाला आहे ना टिश्यू पेपर असा वेगवेगळा ठेवायचा, कारण का तेल असतो ना जास्त त्याच्यामुळे. आता मी त्याच्यामध्ये काजू भाजते. काजू आणि बदाम आहे ना एकत्रच टाकते, कारण ते थोडे थोडे आहेत ना म्हणून. गॅस फास्ट केलाय. टाकल्यावर आपण गॅस फास्ट करायचा आणि काढताना कसा गॅस बारीक करायचा, म्हणजे काढेपर्यंत उशीर होतो ना मग ते करपतात. ते पण छान भाजले आहे. आता ते पण काढते. आता हे मी कसं आता थोडंसंच घेतलं आहे, म्हणजे पाव किलोचा हिसाब मी घेतला आहे. तुम्ही 1 किलोचा करू शकता चिवडा दिवाळीला. मी तुम्हाला नंतर सांगेन 1 किलोचा हिसाब किती लागतं किती नाही ते. मग पहिला आधी मी पाव किलोचा करून घेते. आता ही डाळ आहे ही घेते तळून. गॅस फास्ट केलाय. ही डाळ पण आहे ना ती असते भाजलेलीच असते जरा, पण तरी पण आपण कशी तळून काढायची, म्हणजे कसा चिवडा खवट नाही होत. चिवट म्हणजे चांगला चिवडा टिकतो. आता ही डाळ पण भाजले. आता मी गॅस कमी करते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे डाळीमध्ये शेवटला थोडे मनुका आहेत ना ते टाकायचे असे. म्हणजे जास्त नाही भाजत राहायचे, ते लगेच काढायचे. शेवटला आपण डाळ भाजताना आहे ना त्याच्यामध्ये टाकायचे ते मनुका आणि ते भाजत नाही राहायचे, लगेच काढायचे. हे सर्व मी आता भाजून घेतलं आहे. आता हे पोह्यामध्ये आहे ना सर्व मिक्स करायचं आणि पोह्याला आपण चिवड्याला फोडणी द्यायची, म्हणजे आपला चिवडा तयार होईल. हे आता सर्व आहे ना टिश्यू पेपरचं हे सगळं काढून टाकायचं. किती पेपरला तेल लागलंय बघा. आता पोहे आपण असे मोठ्या भांड्यात घ्यायचे, वाटक्यात बिटक्यात असे. हे पोहे आपले तळून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे सर्व
आपलं हे साहित्य आहे ना, हे सर्व आता त्याच्यामध्ये टाकायचं. हे डाळे भाजलेले आहे, काजू बदाम आहेत, हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे तळून घेतलेले, हे शेंगदाणे. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला हे बाकीचं साहित्य टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी आहे ना आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, म्हणजे जास्त नाही टाकायची, म्हणजे जास्त तिखट होईल ना म्हणून. आता थोडीशी टाकायची. हे थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. मीठ कसं लागतोच ना. हे पिठी साखर आहे. आपल्याला गोड पाहिजे तर जास्त टाकायचं, गोड नको असेल तर कमी टाकायचं. आणि ही धना जिऱ्याची पावडर आहे, अशी याच्यात थोडीशी बारीक अशी थोडी टाकायची. आता हे आहे ना, हे हिंग आणि हळद आहे ना, ही कशी थोडी थोडी आहे ना आपण तेलामध्ये जरा भाजून ह्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे, म्हणजे सर्व मिक्स करायचं आहे. आता मी ते आणते करून. आधी पहिलं आता काय करते, आता याच्यामध्ये हे फोडणी द्यायची आहे ना, ह्याची तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी 2 चमचे तेल आहे ना मी पहिलं गरम करून आणते, आणि त्याच्यामध्ये हे हिंग आणि हळद टाकून हे त्याच्यामध्ये ओतून आहे ना हे सगळं मिक्स करायचं, म्हणजे आपला चिवडा तयार. तेल गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडी हळद टाकते, आणि थोडासा हिंग, थोडासा हिंग टाकायचा. याचा थोडासा मिक्स करून असं आता याच्यामध्ये हे ओतायचं. आता हे हलवायचं. आपला चिवडा तयार होईल. आता एकदम कुरकुरीत, खायला पण मस्त. आवाजच कसा येतोय बघा, कुरकुरीत एकदम. कलर पण त्याला आता छान येतोय. असं चांगलं मिक्स करायचं हलक्या याने, हाताने. मस्त आपला चिवडा तयार झाला आहे. हा आपला छान शाही चिवडा एकदम तयार झालेला आहे. हा आपला शाही चिवडा एकदम मस्त तयार, एकदम रेडी झालेला आहे. एकदम छान झाला आहे. असं तुम्ही बनवा, आणि दिवाळीला मस्तपैकी दिवाळी साजरी करा. छान चिवडा, एकदम शाही चिवडा. हा आपला कोकणी स्टाईलचा शाही चिवडा मस्त तयार झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त चुरचुरीत. हे बघा, एकदम छान झाला आहे.